तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो गावावरून आणि आमच्या घरातून. तर मित्रांनो, आज बघा मी एकटाच आहे, कारण का ना पोरं सर्व शाळेत गेली गावातली. शुभम पण गेला आहे कॉलेजला. अजून हा पोर शाळेत नाही, म्हणजे तेजस आहे तो शाळेत गेला, शुभम कॉलेजला आणि बाकीचे ते खेळायला गेलेत. जिगू काल गेलेला, परत तो आज गेलाय, मुद्दामून गेलाय, शाळेत जायला कंटाळा आला ना, तिकडे गेलाय बघण्यासाठी. तर मित्रांनो, आहे वरती गॅलरीमध्ये, गॅलरी नाही, वरच्या फ्लोअरला आहे, दुसऱ्या वरच्या माल्यावर. हे बघा बाहेरचा व्ह्यू बघा. इकडे कपडे सुकळे घातलेले आहेत, साड्या आहेत आईच्या. बाकी मग व्ह्यू बघा. तर मित्रांनो, आजचा टॉपिक काय असा नाही व्हिडिओचा, कारण मी सकाळी गेलेलो व्हिडिओ अपलोड करण्यासाठी अंगणवाडीजवळ व्हिडिओ अपलोड केली. नंतर मग आता काय कुठला म्हणजे असा टॉपिक बी काय नाही माझ्याकडे की कुठे जाऊ, असं मी ठरवलंच नाही अजून. तर बघतो आता व्हिडिओ स्टार्ट केला म्हणजे कुठेतरी जावंच लागणार आहे तुम्हाला काहीतरी दाखवण्यासाठी. तर बघतो इकडे आता खाली पुष्पाईच्या तिकडे गेलो तर, नाहीतर मग कुठेतरी जाईन असंच फिरायला. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता. लाईट चालू ठेवलीस काय ग, वाड्यातली लाईट? बाबू तर मित्रांनो, ह्या भेकऱ्याचं नाव सांगा, काहीतरी ठेवायचं. एक नाव चांगलं सुचवा आणि कमेंट करून सांगा मला. लाईट बंद करू नको, असू दे. कायच नाही काय खाता या आय, काहीच नाही खाता. हे आमचा सनू येडपाट चिकन नुसता करून ठेवते बघा. बसतं कशी काय माहित. डुक्कर आहेस काय ग? हलग्या बिलग्या पाडल. सेम बाबूची क्वालिटी ती बघा तिकडे. तांबू बघा. हो हो, काय बघ तांबो तास तू. खायला काय नाही आणलाच. ह्याला नुसता चाटायला पाहिजे हाताला बिताला. एकटं तर असंच नाही रे तू घरात. असं दिसतंय बघा भारी एकदम. शिंगा कधी येतील तुला? अजून 1 वर्ष लागेल, 1-2 वर्ष. ते त्याची पण शिंगा नाही आली, 1 वर्ष होऊन गेला तरी. 1 वर्ष जास्त झाला. कुठे शिंगा फलकवतोस? कुठं कुठं शिंगा फलकवणार असं च्या मारी. शेम बाबू सारखाच आहे. दावा सोडतो नंतर ये मस्त्या करायला. नाही बघ काय नाही आणला, चल चाललोय. टाटा. आय बंद करू काय ग? सर्व सर्व घाण, म्हणजे घाण नाही, हे सर्व ठेवलेलं आहे इकडे. ड्रम वगैरे आहेत सर्व. तुम्ही बोलाल घाण आहे, घाण नाही तरी बघा पिशव्या सर्व हे आहे, प्लास्टिकच्या पिशव्या. हा पण बल्ब चालू आहे काय का इकडचा? कधी लावलेला आहे बोर्ड? आमचं नवीन घर बांधत होते त्यावेळेला इथे राहायचो ना आम्ही. कधीच आहे 2024चा कॅलेंडर इकडं. ह्या गुरांना बघायला ठेवलाय का काय? असो, टाटा.
ताई आहे मंगीलारात. कोण आलाय? भाजीवाला आलाय. कुत्रा कुत्रा कुठे गेला? लांड्या कुठे गेला ग? हे कुठे गेली रे म्हातारी? वाई शिरला तो खाली. शिरला खाली. कुत्रीला बाहेर ठेवतस काय रात्रीची? नाही ती जेवून खाऊन जातं बाहेर. ती मग येते. तू अंगाजवळ खेळायला येऊ नका. हा? घाणेरडा भेंडी नुसतं ताटायला येतात मग जात मध्ये. काय येते? अंगाशी येते. हो. जाता काल तर आलं परवा त्या दिवशी आला तेव्हा भुकलाच पहिला माझ्यावर. हो बघ. येऊच नको. बस आतमध्ये. तू बोलवलीच नाही तुला. कुठे गेले बाबा? आहेत ना. मोती. नाव काय याचं? मोती. आणि ही कोण? स्वाती. जात मध्ये बस. कोण? अरे आमची गाईचं नाव होतं पंडित. अरे अंगा जाऊ नका येऊ. टाटा टाटा. फटका देणे बघ. चप्पल आहे. घाणेरड्या तुम्ही. त्याला माझ्या अंगा जाऊ नका येऊ. अरे जाऊ दे मला. चल फिरायचं. चल चल. कोंबडी. अरे रे मेला कोंबडी पाकट. चले फिरायला चला. चल यो. आता गल्लीतून जातो. नाही रात्री येऊन गेलो मी. बघ तो बसलाय मांजरू. मग येऊन गेला मी. ओ बाबा मुंबई कधी आली? अरे मला पण व्हिडिओ शूटिंग करायची होती. चला जाऊया. कुठं जाऊया आता बोला. कुठे जाता? भाजी आणायला? म्हातारीने लावला नाही. जाते ते आंघोळी करायला वाटतं. आता वाजलेत किती? बघता बघता आहेत काय? कैसून हाय. तर मित्रांनो गावचा व्ह्यू बघा इकडून. ते बघा तिकडे भाजीवाल्याला. तिकडं सर्व माणसं भाजी आणायला गेलीत. गावात माणसं तरी कुठे आहेत आमच्या? सर्व मुंबईला. बांधावच लावून ठेवला ना चालायच्या जागी. हे भेंड पण इथे हे लावलं नाचणीचं. पण हा मोठा एक भेंडा झाला इथे. शेंगा पण नाही झाल्या. म्हातारे बय. या फुलं तरी कुठं आहेत? तू हसू नको. एक पण नाही काय? एखादी तरी काकडी लावली असती तर खाल्ली तरी असती. हा भात पण वसाळ टाकलाय. याच्यावर पण शेंगा नाही आहेत वाटतं. तर गेल्या वर्षी तर भरपूर काकड्या होत्या ह्याच्यावर.
गेल्या वर्षी आणि त्याच्या आदल्या वर्षी होतं ना मी. गेल्या वर्षी नव्हतं इथं कुठं काय लावलाच नाही मी. काय रे, मला वाटलं काकडे बिकडे असतील त्याच्या आशेने आलेलो. भात कापून झालंय ना त्या आज बाबांचा ठेवलंय सुकत. झोडून पण झाला. पेंडे पेंडे बोलतात, काही काहींच्या पेंड्या पण बोलत असले बघा. पेंड्याच बोलतात म्हणजे छोटे छोटे. मोठा भारा बांधला की त्याला पेंडे बोलतात. आमचं मंदिर दाब्या मंदिरामध्ये. मंदिर चावी नाही आणली, चावी आमच्याकडेच असते. बाजून पूर्ण हिरवगार आणि इकडे या साईडला गाव. बघा तिकडे फक्त एक घर आहे रोडच्या ह्या साईडला मैदाचं, आणि मंदिर आणि शाळा आहे बस. पहिला बघा तो तिकडे आमचा मैदान होता क्रिकेट खेळायचा त्या साईडला. तो समोर दिसतोय ना तिकडे क्रिकेट खेळायचं. इकडे तर खेळायचोच पण तिकडे पण खेळायचो. ही पण भातं कापायला झालीत, म्हणजे थोडी दिवसात कापतील ना पण. बघा तर आता नवरात्री चालू झाल्यामुळे बघा ते बघा चावी आणली तर गेलो 7 मध्ये. बघा होम आहे त्याला असू द्या ना.